नंदुरबार नगरपालिका शाळा क्रमांक 12 नंदुरबार येथे मुख्याध्यापक या पदावरती कार्यरत असून आज राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या दिवशी ध्यानचंद हकीचा जादूगार यांच्या जन्मदिनाच्या दिवशी या ठिकाणी शहादा या ठिकाणी नाईक महाविद्यालय या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती। या स्पर्धेचं मला ज्यावेळेस माहिती मिळाली त्यावेळेस मला खूप आनंद झाला, कारण मला मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग घेण्याची मला सुवर्ण संधी मिळाली। भारताचा अमृत महोत्सव सण साजरा करीत असताना या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धेत मला सहभाग मिळाला आणि या सहभागीमध्ये माझे बॅक रनिंग 5 किलोमीटरच्या रनिंगमध्ये मी या ठिकाणी प्रथम क्रमांकाने आलो। हेच माझ्यासाठी मोठं भाग्य आहे। मी वयाच्या 50व्या वर्षी भारतात रिव्हर्स रनिंगमध्ये माझा रेकॉर्ड करण्याचा मानस आहे। त्यामुळे आज या